हॅलो विद्यार्थी मित्रांनो, मी प्रमोद आपल्या सर्वांचे एचपी इंग्लिश क्लास ऑनलाईनच्या या व्हिडिओमध्ये स्वागत करतो. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत वेदर किंवा वेदर ऑरचा वाक्यामध्ये वापर कसा करायचा, त्याचा अर्थ काय होतो, त्याचे वेगवेगळे किती अर्थ आहेत, केव्हा यूज करायला पाहिजे, या सर्व गोष्टी या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्याच्याही अगोदर वेदर काय आहे किंवा वेदर ऑर हे काय आहे, वेदर ऑर हे एक कंजंक्शन आहे, ॲज अ कंजंक्शन म्हणून आपण वाक्यामध्ये याचा वापर करत असतो. आणि दुसरा महत्त्वाचा पॉईंट असा आहे की वेदर हे दोन शब्द आहेत. वेदर दोन शब्द कसे आहेत, वेदरचा अजून एक असा शब्द आहे म्हणजेच होमोफोन्स दुसरा असा आहे वेदर, डब्ल्यू ई ए टी एच ई आर, वेदर म्हणजे हवामान किंवा मौसम. आपण त्या वेदरचा याच्यामध्ये स्टडी करणार नाही, त्याचा आपण अभ्यास करणार नाही. तर कोणता वेदर यूज करणार आहे, डब्ल्यू एच ई टी एच ई आर हे वेदर आपण यूज करणार आहेत आणि याचा आपण वापर अर्थ बघणार आहेत. समजलं हे? चला तर मग आपण बघूया वेदर आणि वेदर ऑरचा वाक्यामध्ये वापर कशा पद्धतीने केला जातो, त्याचा अर्थ काय होतो. तर पहिलं वाक्य असं आहे, मी ठरवू शकत नाही घर खरेदी करायचं की कार. वाक्य कशा तयार करता येईल, वाक्य असं होईल आय कांट डिसाईड वेदर टू बाय अ हाऊस ऑर अ कार. अशा पद्धतीने आपण वाक्य तयार करू शकतो. याच्यामध्ये समजून घेण्यासारखी गोष्ट अशी आहे, ज्यावेळेस आपण वाक्यामध्ये वेदरचा वाक्यामध्ये वापर करतो किंवा वेदर ऑरचा वाक्यामध्ये वापर करतो, त्यावेळेस आपण दोन ऑप्शन किंवा दोन अल्टरनेटिव्ह दाखवत असतो. त्या दोन्हीपैकी एक, मी असं करू शकत नाही, मी असं ठरवू शकत नाही. जसं या वाक्यामध्ये सांगतोय आय कांट डिसाईड म्हणजे मी ठरवू शकत नाही. काय ठरवू शकत नाही, वेदर टू बाय हाऊस ऑर कार म्हणजे मी घर खरेदी करायचं की कार खरेदी करायचं, या दोन्हीपैकी काय करायचं हे मी ठरवू शकत नाही, असं दाखवतो आपण वेदर ऑरचा वाक्यामध्ये वापर करत असतो. या वाक्यामध्ये एक गोष्ट लक्ष देण्यासारखी आहे, ती म्हणजे वेदरच्या नंतर मी इथं इन्फिनिटी यूज केलेला आहे. इन्फिनिटी काय असतं, टू प्लस वर्बचं फर्स्ट फॉर्म, हे तुम्हाला मी पार्टिसिपल्सच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. याच्यामध्ये मी काय केलं, वेदरच्या नंतर इन्फिनिटी यूज केलंय. मग इन्फिनिटी यूज आपण केव्हा करत असतो, आपण नॉर्मली जर वाक्य बघितलं तर वेदरच्या नंतर सब्जेक्ट हेल्पिंग वर्ब पुढे जे काय कंटिन्यू आहे वाक्य ते आपण बनवत असतो, बरोबर. मग इथं इन्फिनिटी केव्हा यूज करायचं, ज्या वेळेस तुमच्या मेन क्लॉज मध्ये आणि वेदर नंतरच्या क्लॉज मध्ये जर सब्जेक्ट सारखा असेल तर आपण डायरेक्ट इन्फिनिटी यूज करू शकतो. आता या वाक्यामध्ये मी काय म्हणलंय, आय कांट डिसाईड म्हणजे मी ठरवू शकत नाही, ठरवणारा कोण आहे, मीच आहे. आणि वेदरच्या नंतर मी काय म्हणतो, टू बाय हाऊस ऑर कार म्हणतोय म्हणजे खरेदी करणारा कोण आहे, मीच आहे. म्हणजे कार खरेदी करायचं असेल की घर खरेदी करायचं असेल, दोन्हीही वाक्यामध्ये सब्जेक्ट कोण आहे, मीच आहे. मग याच्यामध्ये मी एक स्किप केला, एका जागीचा सब्जेक्ट मी स्किप केला, वेदरच्या नंतरचा सब्जेक्ट स्किप केला आणि डायरेक्ट इन्फिनिटी यूज केलं. मग अशा पद्धतीने आपण करू शकतो ज्यावेळेस आपल्या वाक्यामध्ये दोन्ही करता एकच असेल. आता इथं मी आहे, दुसऱ्या जागेवर कोणी ही असू शकतं, यू यू असू शकतो किंवा एखाद्याचं नाव असू शकतं, त्यावेळेस आपण स्किप करू शकतो, डायरेक्ट वेदरच्या नंतर इन्फिनिटी यूज करू शकतो. समजलं वाक्य कशा पण तयार झालं. याच वाक्याला मी असंही म्हणू शकतो, मी ठरवू शकत नाही घर खरेदी करायचं की नाही, असंही म्हणू शकतो. याच्यामध्ये ऑप्शन दोन आहेत. ऑप्शन काय दिलंय, एक घर खरेदी करायचं का नाही करायचं असं दाखवायचं, त्यावेळेस आपण याचा वाक्यामध्ये वापर करू शकतो. तर कशा पद्धतीने करू शकतो, वाक्य कसं तयार होईल, हे वाक्य असं तयार होईल, आय कांट डिसाईड वेदर टू बाय हाऊस ऑर नॉट. अशा पद्धतीने आपण वाक्य तयार करू शकतो. समजतंय वाक्य कशामध्ये आपण तयार करू शकतो. आणि आपण दोनच ऑप्शन दाखवणार आहेत. ज्यावेळेस आपण दोन ऑप्शन दाखवत असतो त्यावेळेस आपण वेदर आणि ऑरचा वाक्यामध्ये वापर करत असतो. बरं, नुसत्या वेदरचा आपण वाक्यामध्ये वापर करू शकतो का, हा करू शकतो. तर कशा पद्धतीने करू शकतो, त्याचा अर्थ काय होतो हे आपण बघूया. दुसरे वाक्य बघूया. दुसरं वाक्य असं आहे, मी विचारलं की तिला कॉल आला होता का. वाक्य कशामध्ये तयार करता येईल, वाक्य असं तयार करू शकतो, आय आस्क वेदर सी हॅड रिसिव्हड अ कॉल. अशा पद्धतीने आपण वाक्य तयार करू शकतो. याच्यामध्ये समजण्यासारखी गोष्ट अशी आहे की ज्यावेळेस आपण वाक्यामध्ये नुसतं वेदर यूज करत असतो त्यावेळेसही त्याचा अर्थ असाच होत असतो, कॉल आला का नाही. हे नाही जे आहे आपण इथं यूज केलेलं नाही, आर नॉट आपण यूज केलेलं नाही याच्यामध्ये, पण हे अंडरस्टूड असतं की एक विचारलं म्हणजे दुसरं त्याच्या अपोजिट झालं की नाही झालं, केलं की नाही केलं, हे अशा पद्धतीने त्याचा अर्थ घेतला जातो. आपण इथं आर नॉटचा वापर करत नाही, पण सेम असाच अर्थ होतो जसं की आपण ऑर नॉटचा वापर करतो. मग हेच वाक्य आपण अशा पद्धतीने तयार करत असतो, आय आस्क वेदर सी हॅड रिसिव्हड अ कॉल ऑर नॉट. या दोन्हीही वाक्याचा अर्थ सारखाच होतो. म्हणजे थोडक्यात असंच विचारायचं की मी असं विचारलं किंवा मी विचारलं की तिला कॉल आला होता का नाही, अशा पद्धतीनेच विचारलं जातं. पण ज्यावेळेस आपण नुसतं वेदर यूज करत असतो त्यावेळेस ऑर नॉटचा बऱ्याच वेळेस वापर केला जात नाही. हे तुम्हाला मी काय सांगितलं, कारण हे तुम्हाला कन्फ्युजन व्हायला नको की नुसतं वेदर वापरलं और कुठं गेलं, असं नको व्हायला. त्याच्यासाठी मी तुम्हाला हे समजून सांगितलं की नुसतं जर वेदर वापरलं तर त्याचा अपोजिट अर्थ घेतला जातो. दुसरा काय काय करायचं, विचारलं की कॉल आला होता का नाही, निगेटिव्ह अर्थ घेतला जातो. जरी तुम्ही और नाही यूज केलं वाक्यामध्ये किंवा दुसरं कोणीही और नाही यूज केलं, तर हे तुम्हाला समजलं पाहिजे
म्हणून हे तुम्हाला मी सांगितलेलं आहे. समजतं वाक्य कशामध्ये तयार झालं ते. आता आपण याचं स्ट्रक्चर बघूया. स्ट्रक्चर कशामध्ये तयार करताय. स्ट्रक्चर असं होईल, फर्स्ट एक क्लॉज येणार आहे जसं की याच्यामध्ये आपण यूज केलेलं आहे आय आस्क्ड बरोबर. त्याच्यानंतर वेदर प्लस सब्जेक्ट. सब्जेक्ट जे काही येणार आहे आय ही शी इट जे काही सब्जेक्ट आपण यूज करणार आहे ते आपण यूज करणार एखादं नाव घेऊ शकतो. प्लस हेल्पिंग वर्ब ज्याही टेन्समध्ये आपण बोलणार आहे ज्याही काळानुसार बोलणार आहेत हेल्पिंग वर्ब मॉडल वर्ब जे कोणतं येणार आहे ते आपण इथे यूज करणार आहेत. प्लस वर्ब आणि त्याच्यानंतर जे काही आपल्याला ऑप्शन द्यायचं आहे जसं की याच्यामध्ये असं यूज केलेलं आहे रिसिव्ड कॉल म्हणजे कॉलचा आपण बोलतोय. मग इथं असं एखादं आपण ऑप्शन देणार आहेत त्याच्यानंतर आपण आरचा यूज करणार आहे त्याच्यानंतर दुसरा ऑप्शन असणार आहे. ओके अशा पद्धतीने आपलं स्ट्रक्चर असणार आहे. इथं शेवटचं वाक्य आरच्या नंतर एखाद्या दिवस नॉट येतं कधी वर्ब येतं कधी नाऊन येतं कोणतंही तिन्हीपैकी येऊ शकतं. समजलं स्ट्रक्चर कशामध्ये तयार झालं ते. ओके आता याच्यामध्ये अजून एक गोष्ट सांगायसारखी आहे या वाक्यामध्ये. याच्यामध्ये इनडायरेक्ट क्वेश्चन आहे. इनडायरेक्ट क्वेश्चन काय मी काय म्हणलो आय आस्क्ड म्हणजे मी विचारलं. काय विचारलं मी वेदर शी हॅड रिसिव्ड अ कॉल ऑर नॉट बरोबर. म्हणजे कॉल आला होता का नव्हता असं विचारतो पण इनडायरेक्ट आहे. जर डायरेक्ट क्वेश्चन असतं मी काय केलं असतं मी असं विचारलं असतं हॅड यू रिसिव्ड अ कॉल. डायरेक्ट विचारतो मी हॅड यू रिसिव्ड अ कॉल असं म्हणलं असतं. पुढच्यानं सांगितलं असतं रिसिव्ह झाला नाही झाला काहीतरी सांगितलं असतं बरोबर. याचं स्ट्रक्चर बघा वाक्य बघा कशापर्यंत तयार झालेलं आहे. याच्यामध्ये क्वेश्चनचं स्ट्रक्चर नाही म्हणजेच हेल्पिंग वर्ब सब्जेक्ट असा पद्धतीचं स्ट्रक्चर नाही आहे आणि नाही आपण याच्या शेवटी हे क्वेश्चन मार्क यूज केलेलं आहे. तर स्ट्रक्चर बघा ज्यावेळेस इनडायरेक्ट क्वेश्चन असतं त्यावेळेस नॉर्मल वाक्यासारखं दिसतं ते आणि नॉर्मल वाक्यासारखं असतं फक्त इनडायरेक्ट असल्यामुळे हे अशा पद्धतीने वाक्य तयार होत असतं. समजलं वाक्य कशामध्ये तयार करू शकतो ते. दुसरं एक वाक्य बघा. दुसरं वाक्य असं आहे मला शोधायचं आहे बिल्डिंगला पार्किंग आहे की नाही. वाक्य कशामध्ये तयार करू शकतो. वाक्य असं तयार करू शकतो आय वॉन्ट टू फाईंड वेदर द बिल्डिंग हॅज पार्किंग ऑर नॉट. अशा पद्धतीने आपण वाक्य तयार करू शकतो. दुसरं एक वाक्य बघूया. दुसरं वाक्य असं आहे त्याला माहीत नाही ते घरी राहतील की बाहेर जातील. वाक्य कशामध्ये तयार करता येईल. वाक्य असं तयार करू शकतो ही डझंट नो वेदर दे विल स्टे ॲट होम ऑर गो आउट. अशा पद्धतीने वाक्य तयार करू शकतो. वाक्य कसं तयार झालंय ही डझंट नो म्हणजे त्याला माहित नाही. हे फर्स्ट क्लॉज पूर्ण झाला. त्याच्यानंतर आपण वेदर न यूज करतोय. वेदर दे विल स्टे ॲट होम म्हणजे ते घरी राहतील की बाहेर जातील गो आउट. अशा पद्धतीने आपण वाक्य तयार केलेलं आहे. समजतं वाक्य कसं तयार होतंय ते. ओके दुसरं वाक्य बघूया. दुसरं वाक्य असं आहे तिला माहित नव्हतं तो हसत होता की रडत होता. वाक्य कशा तयार करता येईल. वाक्य असं तयार करू शकतो शी डिडंट नो वेदर ही वॉज लाफिंग ऑर क्राईंग. अशा पद्धतीने आपण वाक्य तयार करू शकतो. याच्यामध्ये बघा ऑरच्या नंतर काय आलेलं आहे. ऑरच्या नंतर जेरंट फॉर्म आलेला आहे. ऑरच्या अगोदरही काय जेरंट फॉर्मच आहे लाफिंग अँड क्राईंग बरोबर. असे दोन ऑप्शन असणार आहेत. काहीतरी करत होता काहीतरी करत नव्हता हे समजत नव्हतं. समजतं याच्यामध्ये शी डिडंट नो म्हणजे तिला माहीत नव्हतं. काय माहीत नव्हतं वेदर ही वॉज लाफिंग ऑर क्राईंग. अशा पद्धतीने आपण वाक्य तयार करू शकतो. अजून एक वाक्य बघूया. दुसरं वाक्य असं आहे मला खात्री नाही तो परीक्षेत उत्तीर्ण होईल की नाही. वाक्य असं तयार करू शकतो. वाक्य असं तयार करू शकतो आय एम नॉट शुअर वेदर ही विल पास द एक्झाम ऑर नॉट. अशा पद्धतीने वाक्य तयार करू शकतो. जर समजा मी तर ऑरच्या नंतर मला नॉट न यूज करता दुसरं कुठलं तर वर्ब यूज करायचं असेल तर मी असंही करू शकतो. असे म्हणू शकतो मी मला खात्री नाही तो परीक्षेत उत्तीर्ण होईल की अपयशी होईल. यालाच आपण असं म्हणतो पास होईल की फेल होईल. तर कशा पद्धतीने करू शकतो वाक्य. वाक्य आपण असं तयार करू शकतो आय एम नॉट शुअर वेदर ही विल पास द एक्झाम ऑर फेल. अशा पद्धतीने आपण वाक्य तयार करू शकतो. आता आपण बघूया वेदर ऑरचा अजून दुसऱ्या कोणत्या अर्थाने त्याचा वापर करू शकतो. कशा पद्धतीने त्याचा वापर होतो. ज्यावेळेस आपल्याला असं दाखवायचं असतं की कसंही असलं तरी एखादी गोष्ट अशी होईल तसं करेल असं दाखवायचं असेल त्यावेळेस आपण वेदर ऑरचा वाक्यामध्ये वापर करत असतो. म्हणजेच आता आपल्याला एक गोष्ट क्लिअर आहे वेदर ऑरचा आपण ज्यावेळेस वाक्यामध्ये वापर करत असतो त्यावेळेस काहीतरी दोन ऑप्शन असणार आहे. दोन ऑप्शन असतील दोन अल्टरनेटिव्ह असेल काहीतरी दोन असणार त्या दोन्हीपैकी काहीतरी एक असं आपल्याला ज्यावेळेस दाखवायचं असतं आपण वेदर ऑरचा वाक्यामध्ये वापर करत असतो. मग याच्यामध्ये असं दाखवणार आहे की या दोन्हीपैकी कुठलीतरी गोष्ट अशी झाली तरीही दुसरी गोष्ट अशी होणार आहे किंवा दुसरी गोष्ट अशी करणार आहे असं दाखवतो जसं आपण याचा वेदर ऑरचा वाक्यामध्ये वापर करत असतो. बघूया कसा होईल ते. वाक्य असं आहे तुम्ही हो म्हणा किंवा नाही म्हणा किंवा तुम्ही हो म्हणलं तरीही किंवा तुम्ही नाही म्हणलं तरीही तो येईल. वाक्य असं तयार करता येईल. वाक्य असं तयार करू शकतो वेदर यू से येस ऑर नॉट ही विल कम. अशा पद्धतीने वाक्य तयार करता येईल. याच्यामध्ये काय दाखवतंय म्हणजे तुम्ही होकार दिला तरीही किंवा नकार दिला तरीही तो काय करणार तो येणार आहे असं दाखवतो. म्हणजे तुम्ही काही म्हणा पण तो येणार आहे असं दाखवतो ज्यावेळेस आपण वेदर ऑरचा वाक्यामध्ये वापर करू शकतो. दुसरं वाक्य बघूया. दुसरं वाक्य असं आहे तू रडला किंवा नाही तरी मी गोड खरेदी करणार नाही तुझ्यासाठी. वाक्य कशा तयार करता येईल. वाक्य असं तयार करू शकतो वेदर यू क्राय ऑर नॉट
आय वॉन्ट बाय स्वीट फॉर यू अशा पद्धतीने आपण वाक्य तयार करू शकतो. याच्यामध्ये काय दाखवतं आपण काय सांगितलं होतं याचा अर्थ कसंही असलं तरी, म्हणजे याच्यामध्ये दोन ऑप्शन दिलेले आहेत, तू रडला किंवा नाही रडला तरीही, म्हणजे दोन्हीपैकी काही असलं तरी मी काय करणार नाही, तरी मी तुझ्यासाठी स्वीट खरेदी करणार नाही. असं आपण लहान मुलाला एखाद्या वेळेस म्हणत असतो बघा, एखाद्या जास्त त्रास दिला मला हे पाहिजे, मला ते पाहिजे, मला हे असं पाहिजे, त्यावेळेस आपण असं म्हणत असतो तू हे केला किंवा ते केला तरीही मी काय करणार नाही, तरीही मी असं करणार नाही, असं आपण दाखवत असतो बरोबर. मग याच्यामध्ये असं दाखवलंय वेदर यू क्राय ऑर नॉट, म्हणजे तू रडला किंवा नाही रडला तरी मी काय करणार नाही, तरी मी तुला एक स्वीट खरेदी करून देणार नाही, तरी मी गोड खरेदी करणार नाही. तर काय म्हणतो पुढं, आय वॉन्ट बाय स्वीट फॉर यू, अशा पद्धतीने आपण वाक्य तयार करू शकतो. दुसरे वाक्य बघूया. दुसरं वाक्य असं आहे, आपल्याला हे मान्य करावं लागेल की समस्या आपल्या आयुष्याचा एक भाग आहे, आपल्याला त्या आवडल्या असल्या तरी किंवा नसल्या तरी. वाक्य संदर्भ करता येईल, वाक्य असं तयार करू शकतो, We have to accept that problems are part of our lives whether we like it or not. अशा पद्धतीने आपण वाक्य तयार करू शकतो. वाक्य कसं तयार झालं, We have to accept, म्हणजे आपल्याला ऍक्सेप्ट करायला लागेल, आपल्याला मान्य करायला लागेल. काय मान्य करायला लागेल, That problems are part of our lives, म्हणजे जे प्रॉब्लेम आहे, जे समस्या आहेत, त्या काय आपल्या आयुष्याचा एक भाग आहेत हे आपल्याला मान्य करायला लागेल असं सांगतो. वेदर वी लाईक इट ऑर नॉट, म्हणजे आपल्याला आवडल्या असल्या तरी मान्य करायला लागेल, नाही आवडल्या तरी आपल्याला मान्य करायला लागेल की समस्या हे आपल्या आयुष्याचा एक पार्ट आहेत. समजलं आपण वाक्याचा तयार करू शकतो. हेच वाक्य आपण असंही तयार करू शकतो, वेदर वी लाईक इट ऑर नॉट वी हॅव टू ऍक्सेप्ट द प्रॉब्लेम्स आर पार्ट ऑफ आवर लाईव्ह, अशा पद्धतीने आपण वाक्य तयार करू शकतो. आपण हे जे क्लॉज आहे, फर्स्ट क्लॉज जो आपण इथं याच्यामध्ये यूज केला तो आपण सेकंड नाही यूज करू शकतो, आणि सेकंड क्लॉज आहे तो फर्स्ट यूज करू शकतो. आणि पहिल्या ऐकताना आपण ज्यावेळेस वाक्य बनवले त्यावेळेस आपण त्याही वाक्यामध्ये वाक्य आपण अशा पद्धतीनं चेंज करू शकतो, फर्स्ट क्लॉज सेकंड क्लॉज असं करू शकतो आपण. आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट, ज्यावेळेस आपल्याला त्या ऑप्शनवरती भर द्यायचा असेल त्यावेळेस आपण वेदरचा क्लॉज फर्स्ट यूज करत असतो. ही एक पॉईंट लक्षात ठेवण्यासारखं आहे. फक्त आपण काय जर भर द्यायचा असेल तर आपण वेदरचा नॉर्मल क्लॉज फर्स्ट यूज करत असतो. समजलं आपण वाक्य कशाने तयार करू शकतो, केव्हा आणि कोणत्या अर्थानं कसा यूज करू शकतो वेदरवरचा वाक्यामध्ये. याच वाक्यासोबत आपला हा व्हिडिओ इथेच थांबूया. मी आशा करतो की तुम्हाला हा व्हिडिओ पूर्णपणे समजला असेल. जर कुठं काय समजलं नसेल तर कमेंट करून सांगू शकता, आणि हा समजला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रांसोबत, आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. गुड बाय.